नमस्कार, मराठी टेक माहितीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे कारण की हा आमच्या चॅनलचा फर्स्ट अनबॉक्सिंग व्हिडिओ असणार आहे. आम्ही अनबॉक्स करतोय कॉस्मिक बाईटचा CB-GK-15 ट्रायटॉन. तर चला पाहूया काय या कीबोर्ड मध्ये खास. तर आपण हा कीबोर्ड बघितला. या कीबोर्डची खासियत अशी आहे की हा USB जो भेटतो तो ब्रेडेड भेटतो, म्हणजे जसे तुटायचे चान्सेस आहे जे कमी होतात. डायमेन्शन पण चांगली आहे, स्लिम आहे, बट हा पोर्टेबल बिलकुल नाही. हा खूप हेवी आहे. 900 ग्राम ह्याचं वजन आहे. तर हा तुम्ही कॅरी नाही करू शकत आणि खूप मोठा पण होता साईज मध्ये. तर मी बोलतो की हा फक्त तुम्ही डेस्कटॉप साठी यूज करा. तुम्ही नोटीस कराल की कीज मधून पण तुम्हाला RGB इफेक्ट दिसून येईल किंवा लाइटिंग दिसून येईल. ब्राईटनेस की लाईट फीचर्स आहेत, म्हणजे लाईट 8 डिफरंट कलर्सनी येते, प्लस ही कस्टमायझेबल आहे. या कीबोर्डची दुसरी खासियत आहे की हा 26 अँटी गोस्टिंग कीजनी येतो, म्हणजेच 26 कीज जे रजिस्टर होतात ते एक सोबत होतील. म्हणजेच तुम्ही 26 की एकदमच दाबले तर ते रजिस्टर होतील, असा हा कीबोर्ड आहे. ह्याचं की लाईफ टाइम 10 मिलियन टाइम्स दिलं आहे यांनी. तुम्ही जसं बघू शकता हा स्क्रॅच रेजिस्टंट आहे, प्लस ह्याच्यात 6 मायक्रो कीज तुम्हाला बघायला भेटतील जे तुम्ही सॉफ्टवेअर थ्रू कंट्रोल करू शकता, जी की सगळ्यात मोठी गोष्ट आहे. प्लस मल्टीमीडिया हॉट कीज आणि फंक्शनल हॉट कीज, ऍडिशनल मल्टीमीडिया कीज पण दिल्या आहेत, जे की या प्रोडक्टसाठी खूप चांगले आहेत. ब्राईटनेस लेवल जर तुम्ही रात्रीचं या कीबोर्डवर वर्क करत असाल किंवा काम करत असाल तर बेस्ट एक्सपिरियन्स आहे, कारण की LED कीज मधून पण दिसून येते.
हा कीबोर्ड मेम्ब्रेन कीबोर्ड आहे आणि प्लास्टिकने बनला आहे आणि ह्याला पाम रेस्ट पण आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आता तुम्ही बघणार आहात लाइटनिंग इफेक्ट्स या कीबोर्डचे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा कारण की सबस्क्राईब बटन फ्री आहे. तुम्हाला ज्या टाईपचे व्हिडिओज हवे आहेत त्या टाईपचे व्हिडिओज आम्ही घेऊन येऊ. तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा आणि असेच व्हिडिओज
या चॅनलवर येत राहतील. त्याच्यासाठी प्लीज परत एकदा सबस्क्राईब करा.